Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12 and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco, and Porvorim. गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या अनेक चोरी प्रकरणात सामील असलेलो असल गुन्हेगार ख्वाजा शेख यांच्यासह त्याच्या 2 साथीदारांका कर्नाटकातल्या गदग हांगासर गदग पोलिसांनी अटक केली असा. त्याच्याकडून 401 ग्राम सोने, 2 किलो चांदी आणि 1.5 लाख रुपयाची वाहन असे एकूण 20 लाख रुपयाची रक्कम असा ती पोलिसांनी जप्त केली असा. 23 मे रोजी गदग हांगासर झालेल्या एका चोरी प्रकरणाचो छडो लायत असताना त्यांच्यावर ही कारवाई केली. या कारवाईत ख्वाजा शेख आणि त्यांचे ते दोघे साथीदार असतात ते तिघाही बेळगावचे त्यांना पोलिसांनी अटक केली असतात. या पहिली तेजर महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातल्या बेळगाव, धारवाड या ठिकाणी अनेक केसी नोंद झाले असा. तसेच तेजो आणि कोणकोणत्या केसीत समावेश असतात त्याबाबत गदगचे पोलीस आणि बेळगावचे पोलीस हे तपास करीत असतात. या पहिली 2 वेळाचर म्हणजे बेळगाव पोलिसांच्या हातातल्यान तो निसटून फरार झालो. मात्र आता तो गदग पोलिसांच्या ताब्यात मिळाल्यान त्यांनी खय खय चोरी केला याचो शोध पोलीस घेत असा. पुरवठा खातीर प्रमोद फोंडे.